Hi student, welcome in this video. Name of the chapter Mathematical Logic and point quantifiers and quantified statement. The word there exist and for all are called quantifiers. There exist is called existential quantifier and it is denoted by this symbol, and for all is called universal quantifiers and is denoted by this symbol. Example: if a equal to 1 2 3 4 5 6 7, determine the truth value of the following. तर या ठिकाणी ए हा सेट दिलेला आहे, यामध्ये 1 2 3 4 5 6 हे त्याची एलिमेंट्स आहेत. तर यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल, या सिम्बॉलला काय म्हणतात, देअर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू ए सच दॅट एक्स मायनस 4 इक्वल टू 3. आता देअर एक्झिस्ट एक्स म्हणजे ॲटलिस्ट वन इलेमेंट इज सॅटिस्फाईड दिस कंडिशन, दॅन दिस स्टेटमेंट इज ट्रू. आता या ठिकाणी एक्सची किंमत 7 पुटअप केली तर 7 मायनस 4 इक्वल टू 3, म्हणजे कंडिशन ही सॅटिस्फाय होती आहे. LHS घेतलं की RHS येते. देअरफॉर दिस स्टेटमेंट इज ट्रू. नेक्स्ट एक्झाम्पल, फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू ए आणि एक्स प्लस 1 ग्रेटर दॅन इक्वल टू 3 हे स्टेटमेंट दिलेलं आहे. तर ह्या स्टेटमेंटमध्ये सिम्बॉल काय दिले, फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू ए म्हणजे एमधले सर्व इलेमेंट ही कंडिशन सॅटिस्फाय करत असेल तर हे स्टेटमेंट ट्रू असतं. आता या ठिकाणी आपण चेक करायचं, एक्सची किंमत जर 1 पुटअप केली तर 1 प्लस 1 2 आणि 2 इज नॉट ग्रेटर दॅन इक्वल टू 3, देअरफॉर नॉट ग्रेटर दॅन इक्वल टू 3. द गिवन स्टेटमेंट इज फॉल्स. तर हे दोन मिनिंग लक्षात ठेवा. याला काय म्हणतात, फॉर ऑल अँड देअर एक्झिस्ट ॲटलिस्ट वन पॉईंट. आता या ठिकाणी थर्ड एक्झाम्पल, फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू ए 8 मायनस एक्स लेस दॅन इक्वल टू 7. तर या ठिकाणी फॉर ऑल ह्या सर्वच्या सर्व कंडिशन सॅटिस्फाय झाल्या पाहिजेत. तर ऑल एलिमेंट्स ऑफ सेट ए देअर गिवन कंडिशन आर सॅटिस्फाईड, देअरफॉर गिवन स्टेटमेंट इज ट्रू. या ठिकाणी एक्सची किंमत जर वेगवेगळी पुटअप केली, 1 पुटअप केली तर 7 येईल, 7 हे 7पेक्षा लेस आहे. 2 पुटअप केलं तर 6 येईल, 6 हे 7पेक्षा लहान आहे. या ठिकाणी 3 पुटअप केलं, 5मधनं 3 गेले, 8मधनं 3 गेले, 5 राहिलं, 5 हे 7पेक्षा लहान आहे. म्हणजे सर्वच्या सर्व इलेमेंट हे सॅटिस्फाय होते, कारण हे सिम्बॉलचं मिनिंगच आहे फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू ए. सर्व जर ट्रू होत असेल तर हे स्टेटमेंट ट्रू असतं. नेक्स्ट पॉईंट, ड्वेल. The given two statements pattern are dwell each other if interchanging conjunction by disjunction, disjunction by conjunction, small t by small c and small c by small t, 1 by 0, 0 by 1, capital T by F, capital F and capital F by capital T. अशा पद्धतीनं जर रिप्लेसमेंट केलं तर ते दोन स्टेटमेंट एकमेकाचे ड्वेल असतात. आता या ठिकाणी एक्झाम्पल, पी ऑर क्यू ह्या स्टेटमेंट पॅटर्नचा ड्वेल काय असणार आहे, हे सिम्बॉल फक्त चेंज करायचं, कंजंक्शन पी कंजंक्शन क्यू, ह्याचा हा ड्वेल, ह्याचा हा ड्वेल. स्मॉल टी ऑर पी इज ड्वेल, ह्याचा ड्वेल स्मॉल टीच्या बद्दल स्मॉल सी पुटअप करायचं, डिस्जंक्शनच्या ठिकाणी कंजंक्शन पुटअप करायचं आणि पी ॲज इट इज. स्मॉल टी अँड पी, टीच्या ठिकाणी सी, कंजंक्शनचं ऑर अँड पी, म्हणजे ह्याचा ड्वेल हा. पी अँड इंटू ब्रॅकेट निगेशन क्यू ऑर पी अँड क्यू ऑर निगेशन आर इज ड्वेल. तर या ठिकाणी हे रिप्लेसमेंट केलं, ऑरचं अँड घेतलं, अँडचं ऑर घेतलं, ऑरचं अँड घेतलं, तर ह्याचं हे ड्वेल, ह्याचं हे ड्वेल. नेक्स्ट पॉईंट, निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट. आता कंपाऊंड स्टेटमेंट म्हणजे काय, 2 or more स्टेटमेंट आर कनेक्टेड विथ द हेल्प ऑफ कनेक्टिव्ह आर कॉल्ड कंपाऊंड स्टेटमेंट. म्हणजे त्या टोटल कंपाऊंड स्टेटमेंटचं निगेशन काय असतं. आता या ठिकाणी कंजंक्शन आहे, कंजंक्शन म्हणजे कंपाऊंड स्टेटमेंट झालं, तर त्याचं निगेशन कसं असतं,
सेपरेट निगेशन ऑफ देअर डिस्जंक्शन. म्हणजे ह्याचा ट्रूथ व्हॅल्यू आणि ह्याचा ट्रूथ व्हॅल्यू टेबल कसं असणार आहे, लॉजिकल इक्विव्हॅलन्स. तर ह्याला म्हणायचं कंपाऊंड स्टेटमेंटचं निगेशन. हे फॉर्म्युले पार्ट असले पाहिजेत. एक्झाम्पल, एक्स इज अ प्राईम अँड वाय इज इवन. म्हणजे काय झालं, सिम्बॉलिक फॉर्म झालं पी अँड क्यू. तर ह्याचं निगेशन, इट्स निगेशन इज कसं आहे, सेपरेट निगेशन ऑफ देअर डिस्जंक्शन. म्हणजे एक्स इज नॉट प्राईम ऑर एक्स इज नॉट इवन. म्हणजे ह्या स्टेटमेंट पॅटर्न कंपाऊंड स्टेटमेंटचं हे त्याचं निगेशन असणार. म्हणजे फॉर्म्युला पार्ट असला पाहिजे. नेक्स्ट, निगेशन ऑफ डिस्जंक्शन. हे डिस्जंक्शन आहे, त्याचं निगेशन काय असतं, सेपरेट निगेशन ऑफ देअर कंजंक्शन. म्हणजे प्रत्येकाचं सेपरेट निगेशन घ्यायचं आणि त्याचं कंजंक्शन. हा जर टेबल आपण तयार केला तर हे लॉजिकल इक्विव्हॅलन्स असणार आहे. आता या ठिकाणी एक्झाम्पल तेच घेतले, फक्त कनेक्टिव्ह वेगळं असणार आहे. एक्स इज अ प्राईम ऑर वाय इज इवन. आता या ठिकाणी हे कंपाऊंड स्टेटमेंट आहे, त्याचं निगेशन कसं असतं, निगेशन पी. म्हणजे एक्स इज नॉट प्राईम कनेक्टिव्ह असणार अँड वाय इज नॉट इवन. निगेशन ऑफ निगेशन, हे निगेशन आहे, निगेशनचं परत निगेशन इज द ओरिजिनल स्टेटमेंट. एक्झाम्पल प्रयत्न करा. निगेशन ऑफ इम्प्लिकेशन, इम्प्लिकेशनचं निगेशन कसं असतं, पी कंजंक्शन निगेशन क्यू, पी कंजंक्शन निगेशन क्यू. एक्झाम्पल अशा पद्धतीने घ्यायचं, ऑब्झर्व करा एक्झाम्पल. नेक्स्ट, निगेशन ऑफ बाय कंडिशनल. निगेशन पी बाय कंडिशनल क्यू इज लॉजिकल इक्विव्हॅलन्स टू पी कंजंक्शन निगेशन क्यू ऑर क्यू कंजंक्शन निगेशन पी. तर हे फॉर्म्युले 5 फॉर्म्युले आहेत, हे सगळे पार्ट असले पाहिजेत. आता याचे निगेशन बघा, हे काय बाय कंडिशनल आहे. एक्स इज प्राईम, बाय कंडिशनलचं कनेक्टिव्ह काय असतं, इफ अँड ओनली इफ वाय इज इवन. तर याचं निगेशन कसं असतं, पी अँड निगेशन क्यू. पी म्हणजे काय, एक्स इज अ प्राईम, इथं अँड निगेशन क्यू वाय इज अ नॉट इवन, मध्ये काय ऑर सेकंड ब्रॅकेट क्यू, क्यू म्हणजे काय वाय इज इवन अँड निगेशन पी एक्स इज नॉट प्राईम. अशा पद्धतीने हे फॉर्म्युले पार्ट असले पाहिजेत. आता या ठिकाणी कंबाईन मी फॉर्म्युले तयार केलेले आहेत. निगेशन ऑफ कंजंक्शन, निगेशन ऑफ डिस्जंक्शन, सेपरेट निगेशन ऑफ देअर डिस्जंक्शन आणि याचं काय असतं, सेपरेट निगेशन ऑफ देअर कंजंक्शन. तर ह्या लॉचं नाव आहे डी मॉर्गन्स लॉ. नेक्स्ट, थर्ड फॉर्म्युला, निगेशन ऑफ निगेशन ओरिजिनल स्टेटमेंट. निगेशन ऑफ इम्प्लाइज पी अँड निगेशन क्यू. निगेशन ऑफ बाय कंडिशनल पी कंजंक्शन निगेशन क्यू और क्यू कंजंक्शन निगेशन पी. नंतर हा 6वा फॉर्म्युला, निगेशन कोणाचं निगेशन, फॉर ऑल किंवा एव्हरी एक्स. दोघांचं मिनिंग सेम आहे. फॉर ऑल मीन्स एव्हरी एक्स. फॉर ऑल असेल तर फॉर सम घ्यायचं आणि एव्हरी एक्स असेल तर देअर एक्झिस्ट एक्स घ्यायचं. मीन्स निगेशन ऑफ फॉर ऑल एक्स, तर ह्याचं निगेशन काय असतं, देअर एक्झिस्ट एक्स. 7वा फॉर्म्युला, निगेशन ऑफ फॉर सम देअर एक्झिस्ट एक्स इज लॉजिकल इक्विव्हॅलन्स टू फॉर समचं निगेशन फॉर ऑल, देअर एक्झिस्ट एक्सचं निगेशन एव्हरी एक्स. म्हणजे दॅट इज निगेशन ऑफ देअर एक्झिस्ट एक्स लॉजिकल इक्विव्हॅलन्स टू फॉर ऑल एक्स. 8वा फॉर्म्युला, निगेशन ऑफ एक्स लेस दॅन वाय, तर ह्याचं निगेशन असतं एक्स ग्रेटर दॅन इक्वल टू वाय. नंतर 9th फॉर्म्युला, निगेशन ऑफ एक्स ग्रेटर दॅन वाय, तर ह्याचं निगेशन असतं एक्स लेस दॅन इक्वल टू वाय. एक्सरसाइज 1.3. एक्सरसाइज 1.3. If a equal to 3, 5, 7, 9, 11, 12 determine the truth values of each of the following. तर या ठिकाणी there exist x belongs to a such that x minus 8 equal to 1. तर या ठिकाणी पुट x इक्वल टू जर 9 पुटअप केलं, इथं ऑब्झर्वेशन करायचं, सॅटिस्फाय होत असेल ह्याचा अर्थ काय, देअर एक्झिस्ट एक जरी इलेमेंटनं हे कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर दिलेलं स्टेटमेंट ट्रू आहे. तर ही कंडिशन सॅटिस्फाय होते म्हणजे हे स्टेटमेंट आहे ट्रू. नेक्स्ट,
फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू ए, ह्याचा अर्थ काय? फॉर ऑल म्हणजे ह्यातले सर्व इलेमेंटनं ही कंडिशन सॅटिस्फाय झाली पाहिजे. एक्स स्क्वेअर प्लस एक्स इज ॲन इवन नंबर. तर या ठिकाणी आपण असं चेक केले, एक्सची किंमत अशी चेंज करायची 3, 5, 7, 9, 11, 12. तर अशा पद्धतीने चेक केलं तर ही सर्व कंडिशन सॅटिस्फाय होतात, सर्व इवन आलेत, म्हणून दिलेलं स्टेटमेंट कसं आहे? ट्रू. थर्ड एक्झाम्पल, फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू ए 2x + 9 ग्रेटर दॅन 14. एक्सची किंमत जर पुटअप केली, ह्याचं मिनिंग आहे फॉर ऑल, सर्वच्या सर्व कंडिशन हे सॅटिस्फाय झाले पाहिजेत. तर या ठिकाणी सुद्धा सर्वच्या सर्व कंडिशन ह्या सॅटिस्फाय होतात. देअरफॉर गिवन स्टेटमेंट इज ऑल्सो ट्रू. क्वेश्चन नंबर 2, राईट द निगेशन ऑफ द फॉलोइंग. तर या ठिकाणी 11 लेस दॅन 15 अँड 25 ग्रेटर दॅन 20. ह्याला आपण पी समजलं, ह्या स्टेटमेंटला क्यू घेतला. द सिम्बॉलिक फॉर्म असणार आहे अँड आहे, म्हणजे पी अँड क्यू. आता पी अँड क्यूचं निगेशन काय? ते फॉर्म्युले पार्ट असले पाहिजेत. निगेशन ऑफ कंजंक्शन म्हणजे डी मॉर्गन्स लॉ, सेपरेट निगेशन ऑफ देअर डिस्जंक्शन. मग आता स्टेटमेंट लिहिताना कसं लिहायचं? तर पीचं निगेशन म्हणजे ह्याचं निगेशन कसलं येणार? 11 या ठिकाणी लेस दॅन आहे, इथं ग्रेटर दॅन इक्वल टू 15. अँड असेल तर ऑर असतं, ऑर ह्याचं निगेशन 25 लेस दॅन इक्वल टू 20. सेकंड एक्झाम्पल, देअर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू एन सच दॅट x - 17 less than 20. Its negation is, there exist x belongs to n. याचा अर्थ काय? फॉर ऑल x belongs to n such that याचं निगेशन x - 17 greater than equal to 20. थर्ड एक्झाम्पल, ऑल नॅचरल नंबर आर होल नंबर. ऑलचा अर्थ काय? त्याचं निगेशन सम. Some natural number are not whole numbers. Question number 3, write the converse, inverse and contrapositive of given conditional statement. तर या ठिकाणी दिलेलं कंडिशनल स्टेटमेंट असतं, त्याचं कॉन्वर्स, इनवर्स अँड कॉन्ट्रापॉजिटिव्ह हे 3 फॉर्म्युले आहेत. आता या ठिकाणी एक्झाम्पल, इफ सरफेस एरिया डिक्रीजेस then surface area decreases then pressure increases. तर या ठिकाणी पी स्टेटमेंट काय? सरफेस एरिया डिक्रीजेस, नंतर त्यानंतरचं काय स्टेटमेंट? प्रेशर इन्क्रीजेस. आता या ठिकाणी सिम्बॉलिक फॉर्म, तर या ठिकाणी कॉन्वर्स, इनवर्स आणि कॉन्ट्रापॉजिटिव्ह याच्या सुरुवातीला आपण फॉर्म्युले स्टडी करू. तर या ठिकाणी मी फॉर्म्युले लिहिलेत, कॉन्वर्स, इनवर्स अँड कॉन्ट्रापॉजिटिव्ह. तर कॉन्वर्स ऑफ इम्प्लाइज म्हणजे पी इम्प्लाइज क्यू, कंडिशनल स्टेटमेंटच देतात आणि त्याचाच कॉन्वर्स, इनवर्स अँड कॉन्ट्रापॉजिटिव्ह असतं. तर कॉन्वर्स ऑफ पी इम्प्लाइज क्यू इज, उलटं लिहायचं असतं, क्यू इम्प्लाइज पी. इनवर्स ऑफ पी इम्प्लाइज क्यू इज निगेशन पी इम्प्लाइज निगेशन क्यू. कॉन्ट्रापॉजिटिव्ह ऑफ पी इम्प्लाइज क्यू इज निगेशन क्यू इम्प्लाइज निगेशन पी. हे स्टँडर्ड फॉर्म्युले आहेत, तर हे पाठ असले पाहिजेत, कॉन्वर्स, इनवर्स अँड कॉन्ट्रापॉजिटिव्ह. आता या ठिकाणी आपण एक्झाम्पल स्टडी करू. तर इफ अँड देन म्हणजे कंडिशनल स्टेटमेंट असतं. तर पी म्हणजे काय? सरफेस एरिया डिक्रीजेस, आणि क्यू स्टेटमेंट काय? प्रेशर इन्क्रीजेस. तर हे या ठिकाणी तुम्हाला कंडिशनल स्टेटमेंट दिले. तर सिम्बॉलिक फॉर्म काय असणार आहे? पी इम्प्लाइज क्यू. तर कॉन्वर्स फॉर्म्युला परत लिहितो आहे, कॉन्वर्स ऑफ पी इम्प्लाइज क्यू इज क्यू इम्प्लाइज पी. म्हणजे कसं लिहायचं? सुरुवातीला क्यू लिहायचं, इफच्या नंतर क्यू लिहायचं, दॅनच्या नंतर पी लिहायचं. म्हणजे इफ प्रेशर इन्क्रीजेस दॅन सरफेस एरिया डिक्रीजेस, म्हणजे हे फॉर्म्युले पार्ट असले पाहिजेत. आता इनवर्स ऑफ पी इम्प्लाइज क्यू, आता पी इम्प्लाइज क्यू असा सिम्बॉल आहे त्याचा, तर त्याचा इनवर्स काय असतो? निगेशन पी इम्प्लाइज निगेशन क्यू. निगेशन पी म्हणजे काय? इफ सरफेस एरिया डज नॉट डिक्रीजेस, इम्प्लाइज म्हणजे नंतर दॅन असतं, दॅन प्रेशर डज नॉट इन्क्रीजेस. नंतर कॉन्ट्रापॉजिटिव्ह ऑफ पी इम्प्लाइज क्यू इज निगेशन क्यू इम्प्लाइज निगेशन पी. हा सुद्धा फॉर्म्युला. निगेशन क्यू म्हणजे इफनं सुरुवात करायची, कारण इम्प्लाइज आहे.
म्हणजे इफ आणि दॅन असतंच. इफ नंतर काय, क्यूचं निगेशन म्हणजे इफ प्रेशर डज नॉट इन्क्रीजेस दॅन सरफेस एरिया डज नॉट डिक्रीजेस. ओके, तर या ठिकाणी तुम्ही एक्झरसाइज 1.3 हा कंप्लीट करायचा. ओके.